फाइनली मैं चाय वाली जगह पे आया हूँ, चहाच्या ठिकाणी मी आज विश्व चहा दिवस वर्ल्ड टी डेच्या निमित्ताने मला एक कशी फार इच्छा झाली की माझ्या सगळ्या मित्रांना बोलवावं, आपण भारतीय पद्धतीने चहा पाजावा, जी आम्हाला अशी नाक्यावर उभे राहून हातात कटिंग वगैरे घेऊन चहा पीत जे आम्ही एन्जॉय करायचो. मला असं एक वाटलं माझ्या मित्रांना सगळ्यांना आपण तीच एक मजा द्यावी. त्यामुळे आज मी हा मुद्दामून घाट घातला स्पेसिफिकली चहा, आणि तो जो कसं आहे उकळता चहा याचा फार अप्रूप आहे इथल्या भारतीयांना, आणि मला असं वाटलं की का नाही आपण म्हणजे तो एक आनंद आपल्या सगळ्या मित्रमंडळींना स्थानिक रहिवाशांना द्यावा. नाही, तुमचं खूपच अभिनंदन की तुम्ही पैसे न घेता हे सगळं काम करताय. मनापासून अभिनंदन. धन्यवाद. तेच मी म्हणतो म्हणजे जशी लोक येतात खूप आनंद मिळतो, पण मी आता तरी आज माझा चहा हा विष्णूजींमुळे त्यांच्या मास्टर रेसिपीच्या प्रोग्राम थ्रू हा साता समुद्रापलीकडे पोहोचला, याचा मला प्रचंड आनंद आहे. तर हा जो आता मी तुम्हाला म्हणालो हा व्यवसाय चहाचा सगळ्या खरं हे चहा प्रेमाने मला याच्यामध्ये ओढलं. ज्या पद्धतीने रिस्पॉन्स मिळतोय, ज्या पद्धतीने लोक येत आहेत, तारीफ करतायत, एक मजा येते, एक आनंद मिळतो. चहाची मजाच वेगळी आहे. तल्लफ लागली की लोक कशी येतात मी स्वतः अनुभवतो. क्या कहना चाहेंगे? कल विश्व चाय दिवस है, तो टी डे के बारे में आप क्या कहेंगे? यहाँ की चाय और हिंदुस्तान की चाय? कटिंग चाय पियेंगे. कटिंग चाय पियेंगे. हम तो चाय लवर है, हम तो कॉफी छोड़ के चाय पीने आएंगे. तो आपको डिप वाली पसंद है या ये जो भाई साहब बना रहे हैं उकाली मसालेदार इलायची अदरक डाल के? चलिए सर, बनाइए जल्दी. I was just joking it up. I don't know, like, म्हणजे तू बनवणार असेल तर मला पाणी कमी टाका. साखर थोड़ी जास्त, पत्ती भी ज्यादा डालो. क्या बात है, कड़क, एकदम कडक. क्या बात है, केटली में एकदम. डू यू लाइक टी? tea is good. I like tea. I like it with cardamom. And I like extra sugar. Extra sugar? Yeah. Oh, in America there is no sugar in tea at all. Yeah, but they also do no milk, right? So Yeah. it's not like chai. Yeah. So they're just boiling tea. Yeah, boiling tea. Yeah. So I like chai where it's good amount of milk and Okay. then good, yeah. Like Has Indian good tea. quality sugar. Must have all the spices. Yes. Okay. Yeah, tasty. Taste. Has to be tasty. Yeah. So masala tea more or simple tea or ginger tea? Masala tea. Masala tea. Yeah, Okay. yeah. Thank That's you. a good masala. Yeah. Thank you. Yeah, definitely. क्या बात है, थैंक यू. Thank you. तर छान बढिया कडक चहा मला इथे अमेरिकेत मिळालाय आणि खूप मजा येते. तुम्ही इथे कोकम सरबतही ठेवलाय. कोकम सरबत आहे, पान परागही खायला मिळणार. तुम्ही सुद्धा जर अमेरिकेत आलात तर या चहाच्या टपरीवर नाही म्हणा, मॉडर्न टपरीवर. हा, काय नाव ठेवलं तुम्ही याचं? त्याचं काय टपरीचं नाव काय ठेवलंय बरं? ते आमच्या इथला लोकल शंकरविलास आहे सर. लोकल छान का बेलास. एनिवे, विश्व चहा दिवसाच्या तुम्हाला शुभेच्छा. तुम्हाला पण खूप खूप शुभेच्छा, आणि तुम्हालाही खूप शुभेच्छा की आज जागतिक चहा दिवस आहे. तर चहा प्यायचा. कोणीतरी म्हटलंय की बाबा स्त्रीनी कुंकवाला आणि पुरुषांनी चहाला नाही होऊ नये. आता हा तसा जुना झाला जो आपण नवीन काहीतरी करतो. पाहत राहा मास्टर रेसिपीज. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.